हे जे अखिल भारतीय हिंदू राष्ट्र अधिवेशन इकडे संपन्न होत आहे, या अधिवेशनात आपण सामील होऊन सगळ्या राज्यांतून आलेली प्रत्येक जी व्यक्ती इकडे आलेली आहे, सर्वांना त्यांचं सगळ्यांचं अभिनंदन करतो. आजच्या या क्षणी मी स्वतः या अधिवेशनात भागीदार झालो, हे मला आनंद वाटतो. याचा हिंदू राष्ट्र निर्मितीसाठी ज्या ज्या व्यक्तींनी इकडे आपला वेळ आणि शक्ती खर्च करून इकडे आलेल्याबद्दल गोव्यावासियांना तसंच गोव्यावासियांच्या वतीनं सगळ्या हिंदू धर्मीय लोकांचं मी आभार मानू इच्छितो. आमच्या या गोमंतक भूमीत सगळ्यांचं मनपूर्वक अभिनंदन आहे. तसंच आमचा हिंदू धर्म हिंदू राष्ट्र बनवण्यासाठी ज्या ज्या लोकांनी आपले आटोताट प्रयत्न चालू ठेवलेले आहे, त्या प्रयत्नाशी आम्ही निगडीत आहोत आणि आमचा प्रयत्न आहे हे भारत देश हिंदू राष्ट्र होण्यासाठी आपण अविरत प्रयत्न चालूच ठेवणार आहोत. जय तू हिंदू राष्ट्रम, जय तू हिंदू राष्ट्रम, जय तू हिंदू राष्ट्रम. I support Hindu Rashtra. I support Hindu Rashtra. I support Hindu Rashtra.